नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आहे दुपारची वेळ. तर वाजलेले आहेत 3. तर लाडू झोपलाय. लाडूनं सकाळी थोडी चपाती भाजी खाल्ली. मग आता म्हणलं तो झोपीतनं उठल, मग त्याला बनवा मुगाच्या डाळीची आणि तांदळाची खिचडी. गरम गरम तो उठल्यानंतर खाईल, म्हणून तो उठायच्या आधी खिचडी करून ठेवावी म्हणलं. मग 10-15 मिनिटानंतर त्याचा उठायचा टायमिंग झालेला आहे. मग उठल्यानंतर त्याला खिचडी खायला द्यायची. तर बघा मी खिचडी बनवायला लागले. तर बघा मी कशी बनवते. मी खिचडीसाठी घेतलेलं आहे इथं 1 टोमॅटो चिरून, इथं घेतलेलं लसूण आणि जिरं वाटून, इथं आहे कोथिंबीरचं मीठ, इथं आहे कढीपत्ता आणि इथं 2 मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत. जास्त तिखट मिरची असेल तर 1 घ्यायची, जरा सपक असेल तर 2 घ्यायच्या. इथं आहे मीठ, इथं आहे हळद, इथं आहे तेल. तर मी सर्वप्रथम गॅस चालू करते. कुकरमध्ये बनवायची खिचडी एकदम छान मऊ लुसलुशीत आणि एकदम रबडीसारखी होते. तर इथं मी कुकरमध्ये टाकते तेल. इथं मी तेल टाकून घेते. मी त्यासाठी 2 पळ्या तेल टाकणार आहे. तर मी सर्वप्रथम त्याच्यात टाकणार आहे लसूण आणि जिरं वाटलेलं, आणि त्यानंतर टाकणार आहे मिरची. हे चांगलं परतून घेते. त्यानंतर टाकते कढीपत्त्याची पानं. कढीपत्त्याचे तेल उडायला लागले मोबाईलवर. आता त्यानंतर टाकते मी कोथिंबीरचं मीठ. आता त्यानंतर टाकते मी 1 टोमॅटो घेतलाय मोठा कट करून. टोमॅटो टाकल्यानंतर लगेच मीठ टाकायचं, म्हणजे टोमॅटो चांगलं मॅश होतंय, पूर्ण ते विरघळलं जातं टोमॅटो, म्हणून लगेच त्यात मीठ टाकायचं. एक 2-3 मिनटं चांगलं टोमॅटो मॅश करून तर मी त्यात टाकते हळद. तुम्ही पण अशा प्रकारे तुमच्या बाळाला खिचडी करून खाऊ घालत जावा. खूप पौष्टिक असते खिचडी. 6 महिन्याच्या पुढील बाळासाठी खूप छान. जरा पातळ करायची, जास्त कोरडी नाही करायची, ओलसर करायची. पूर्ण टोमॅटोचं बारीक करून घ्यायचं. ह्यात अजिबात खाताना आपल्या बाळाला हे झालं नाही पाहिजे, एकदम मऊ असं. घेतलंय डाळ आणि तांदूळ भिजवून, एक 10 मिनटं ह्याला भिजत ठेवलं होतं. अर्धी वाटी डाळ आणि अर्धी वाटी तांदूळ ह्या वाटीने घेतलंय, म्हणजे दोन्ही मिळून 1 वाटी झालंय. तर मी आता 3 वाट्या पाणी ओतणार आहे, 3 पट. पाणी ओतायचं. तीन वाट्या पाणी ओतलेलं आहे. चांगली उकळी येऊ द्यायची, आणि मग हा 10 मिनटं भिजवून घेतलेला तांदूळ त्याच्यामध्ये टाकायचा आणि 4 शिट्ट्या घ्यायच्या. एकदम मऊ लुसलुशीत चिकट अशी खिचडी तयार होती. मी दाखवतेच तुम्हाला. आपलं खिचडीचं पाणी हे उकळलेलं आहे, त्यामध्ये टाकून घ्यायचं हे तांदूळ. लावलेलं आहे आणि शिट्ट्या व्हायला चालू आहेत. खिचडीचा वास अगदी सुगंध येतोय, खूप चवदार असा वास. अशा प्रकारे मैत्रिणींनो आपली खिचडी तयार झालेली आहे. हे बघा. तर बघा खिचडी वास तर खूप छान येतोय.
त्याच्यावर असं साजूक तूप घालून खायचं. तर मी आधी एक घास खाऊन बघते, मग लाडूला चारते. इतकी छान खिचडी लागायली ना, खरंच खूप मस्त खिचडी झाली. आता लाडू तर लय आवडीनं खाईल. चला आता त्याला चारते.